या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह आणि आपण पाहत आहात सकाळच्या टॉप न्यूज। संघर्ष करणारे धडाडीचं नेतृत्व दयानंद नाईक हे सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक पतपेढीच्या पंचवार्षिक निवडणुकीत निवडणूक लढवत असून या लढवय्या नेतृत्वाला मतदारांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय। आता शिक्षकांची हक्काची बँक असलेल्या सहकार क्षेत्रात सुद्धा वेगळी पायवाट तयार करण्यासाठी सर्व स्तरातील शिक्षकवृंद यांचा दयानंद नाईक सागरात धडकणार आहे। याचा परिणाम देशातील अनेक राज्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात पाहायला मिळणार आहे। 3 राज्यांना अलर्ट देण्यात आलाय। पुढील 4 दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिलाय। साताऱ्यात श्रीनिवास पाटील यांच्या प्रचार सभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार हे भाषण देत असताना अचानक पावसानं हजेरी लावली। त्यावेळीही शरद पवारांनी पावसाचा विचार न करता पावसात भाषण केलं। त्यानंतर या सभेची सर्वत्र जोरदार चर्चा रंगू लागली होती। इतकंच नाही तर शरद पवार यांचे सभेचे फोटो आणि व्हिडिओ तुफान आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण साद लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्हचं YouTube चॅनल।